भावांनो कस काय वातावरण आज पण आपण आली कवळ कवळ ऊन खायला दारात की रात एवढं ऊनच नव्हतं. सूर्याच्या पुढे आलतं ढग. मग त्यामुळे काय उन्हाच काही पत्ताच नव्हता. साटसूट लागत होतं खरं एवढं काही कडक नव्हतं. मग आपण गेलो परत घरात. मग म्हणलं राहू देऊन जरासं बाहेरच बघूया वातावरण कसं. मग नेचर झाला जरासा कडक मध्ये होता. जरा बघितला आणि परत गेलो कॉलेजला. मग आपण पडलो घरातनं बाहेर कॉलेजला जायला. टॉप पर्यंत जायच तर सूर्य पण आलता जरा भरपूर वर दिसालता जरा दांडगाच मोठा. खाली बहुतेक जास्त आज स्मोक झालता वाटतं, धूर झालता वाटतं जास्त. पुढचं काय दिसत नव्हतं, काही जिथवर दिसत होतं तिथवर टॉप मध्ये दिसत होतं. सुटलं आपलं कॉलेज सुटलं आलो बाहेर. सुजल्याला घरच्या बैल. मग आपण थांबलो खिंडीत सरबत प्यायला. भाऊ करते टॉप मध्ये डन सरबत. मग भाऊने दिला आपल्या हातात सरबतचा गल्लास. तो आपण पिलो गाट आणि आलो घराकडं. घरला आल्यावर जेवलो. बाय भावांनो, भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.